नमस्कार युट्यूब रसिको, मी अजिंक्य पिदळे तुमच्या सगळ्यांचा लाडका आणि आवडता चॅनल तुमच्यासाठी स्पेशल मध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो। मित्रांनो, आता आम्ही झालेलो रेडी, म्हणजे माझ्यासोबत आनंदी आणि आरंभ सुद्धा आहेत आणि आम्ही आता चाललेलो आहे आमच्या काकीचा 60वा वाढदिवस आहे। तर त्या 60चा जो कार्यक्रम आहे तो सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही निघालेलो आहे। पाठीमागून आरंभचा मस्त असा गोंधळ गडबडचा आवाज येतोय। बघूयात आता तिथे काय काय मजा मस्ती होते आणि काय काय मस्त धमाल होते। आणि त्याच सोबत आमचं जे जुनं घर आहे जिथे मी लहानपणापासून राहिलो ते घर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार। तर बघूयात सगळ्या गोष्टी, चला। यूट्यूब रसिको, आत्ता आपण आमच्या काकीचा ज्या ठिकाणी वाढदिवस आहे, म्हणजे आज तिची 60 आहे, 60 वर्षांची झालेली आहे आणि तिला एक सरप्राईज सेलिब्रेशन आज तिच्यासाठी आहे। तर आपण ते सेलिब्रेशन बघायला ज्या ठिकाणी आलेलो आहे, मुळात हे जुनं घर आहे। तर बघूयात काय काय गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत। चला बघूयात आजची मजा धमाल। यूट्यूब रसिको, आता आपण आलेलो आहोत काकींच्या घरी आणि हा जो अंधार दिसतोय तो सगळ्यांनी लाईट घालून आम्ही काकींची वाट पाहत आहोत या ठिकाणी आणि काकी आल्यात। बर्थडे म्हणजे काय, सर्व कुटुंबाने एक साजरा केलेला कार्यक्रम। रेखाचा बोलायचं म्हणजे शांततेचं प्रतीक म्हणजे रेखा। कोणाशी बोलणं, आपण बोलणं नाही, शांततेने कुठलंही सहन करून घेईल, ऐकत राहील, त्याच्यावर प्रतिउत्तर करणार नाही। एवढंच काय तर तिने एवढे वर्ष काढले ते फक्त भाईंचा म्हणजे तिच्या मिस्टरांच्या अंडरग्राऊंड। आताचं महिला तसं करूच शकत नाही, असं तिने केलेलं आहे। कमी वयात मिस्टर गेल्यामुळे थोडंसं दुःख सहन करावं लागतं, पण त्याला आता नातवंड आणि ती सुखी आहे आणि तिच्याबरोबर आम्ही पण सर्व सुखी आहोत। राणी आमची खूप शांत स्वभावाची आहे। माझी पाठचीच बहीण, तिचं आधी माझ्या इथे लग्न जमलं, तिचं रक्षण करण्यासाठी माझ्या आईने मला इथे जमवून घ्यायला सांगितलं की तिच्यावर तुझं लक्ष पाहिजे, म्हणून मी आज तिच्या पाठीशी उभी आहे आणि शांत स्वभावाची, जशा येईल परिस्थिती त्या परिस्थितीला तोंड देणारी, असेल त्यात समाधान मानणारी अशी माझी बहीण पण आहे। ती समाधानाने आहे, तिची लेकरं पण दोन्ही चांगली आहेत, नातवंड व्यवस्थित आहेत आणि माझ्या तिला वाढीच्या भागात शुभेच्छा। तर ही आमची रेखा, काकीबद्दल बोलायला शब्द टोकडे पडतील इतकं तिचा स्वभाव आणि सगळ्या गोष्टी आहेत। खरं सांगायचं ना तर लहानपणापासून, म्हणजे आता हे घर आपण आता बघतोय, ह्या घरापेक्षा म्हणजे इथून मधून दरवाजा होता, जे काही धावत पळत येणं आणि जितकं मोठ्या रेखा काकीबद्दल बोलायचं, मोठ्या काकीबद्दल बोलायचं तितकंच भाई काका सुद्धा आहेत। आणि भाई काका काही खाऊ आले का रेखा काकी पहिले आवाज द्यायची, घे बघ अजिंक्यला पहिले द्या,
आनंदाने. तर रेखाकीच्यामुळे भाई काका रोज ट्रेनमधून आल्यानंतर तो चिकूच्या पासून असो ते अगदी रविवारची नॉनव्हेजची गोष्ट असो, प्रत्येक रेखाकीच्या बाबतीत म्हणावं तितकं कमीच आहे. म्हणजे अगदी ताटातली तिने भाकरी काढून देण्यापर्यंत रेखाकीचं प्रेम असायचं. मग ती अगदी होळीची पुरणपोळी असो, असे प्रत्येक ठिकाणी म्हणजे ती इतकी मोठी आहे की तिला जरी ती आज काकी असली तरी मोठी आई म्हणायला कुठेही ती कमी पडणार नाही, इतकं तिचं आज जे काही प्रेम आहे. आणि खरंच म्हणावं म्हणता म्हणता तिने एवढं सगळं काही सांभाळून घेतलं. आज भाई काकांचं एक शिस्तबद्ध स्वभाव आणि त्या स्वभावाला सुद्धा सांभाळून काकीनी सगळ्यांना सांभाळलं. आणि माझ्या बाबतीत म्हणावं तितकं कमीच आहे की रेखाकीनी किती म्हटलं तरी ती खूप पाठिंबा आहे तिचा. मुळात प्रत्येक गोष्टीला आपण कुठे चुकतोय, कुठे काही चांगलं करतोय, म्हणजे अगदी सिरियल असो, काकी आवडून सांगणार ही सिरियल बघितली तुझी छान काम आहे. म्हणजे बऱ्याच मालिका आहेत ज्या खूप काकीने आवर्जून बघितल्या आणि तिच्याबद्दल माहिती बोलण्यासाठी शब्द सुचत नाहीये, इतकं भरून आहे की एक मोठं पुस्तक लिहिता येईल इतकं काकीचं तिच्या स्वभावाबद्दल आणि तिचा आहे. अगदी गोड स्वभाव, मनमिळाव स्वभाव आणि अशी आमची काकी छान. आम्ही तिला रेखाकी म्हणतो, पण खरंच म्हणजे राहुल दादा म्हणा, रोहित दादा म्हणा, आमच्या 2 वहिन्या झाल्या, या सगळ्यांना छान सांभाळून घेऊन छान असं आणि सगळं काही गोष्टी आहेत. अगदी गणपतीपासून पूर्वीचा सण म्हणाल ना तर काकीकडे पिठोरी असायची. पिठोरी, होळी या सगळ्या सणांना तिने हे करायचं. आमची मिनलताई, नेत्राताई या सगळ्यांना आमच्या कुटुंबाला बांधून घेणारी आमची ही काकी. खरंच आज ती 60 वर्ष तिला पूर्ण झालेली आहे, 60 वर्ष. आणि माझं म्हणणं आहे आज 60 नंतर आम्हाला 100वा वाढदिवस सुद्धा काकीचा साजरा करायची ही आमची इच्छा आहे. आणि खरंच बार बार दिन ये आए तुम जियो हजारो साल ये मेरी आरजू. आणि काकी तुझे आशीर्वाद सदैव पाठीशी असो हीच इच्छा. आम्हाला पण कधी आम्हाला पण मायेने सगळं मायेनेच केलं. तर असा हा आमच्या काकीचा 60वा वाढदिवस. पाहिजेच ना.
यूट्यूब रसिको, आता आपण बघूयात या घराची धावती झलक. ही एंट्रन्स आहे बाहेरच्या पॅसेजची. हा माझा पुतण्या जो लहान आहे तो देवांश आणि त्याला घेऊन माझा भाचा चिन्मय या ठिकाणी उभा आहे. चला आता कॅमेरा पॅन करूयात. आणि ही समोरची भिंत दिसते, याच्या पलीकडे मी लहानपणापासून जे राहायचो ते घर आहे. हे आमचे मोठे काका, भाई काका रमेश पितळे. हे माझ्या वडिलांचे मोठे भाऊ आहेत. चला आता देवघर पाहूयात. या आमच्या कुलस्वामिनी आमजाई लिमजाई माता. यूट्यूब रसिको, ही व्हिडिओ तुम्ही लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर ताबडतोब चॅनल सबस्क्राईब करा आणि लगेचच शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा. सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडकं आणि आवडतं चॅनल तुमच्यासाठी स्पेशल. धन्यवाद.